नमस्कार, गीता स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत। मंडळी, चिकनच्या मी तुम्हाला खूप वेगवेगळ्या रेसिपीज आतापर्यंत करून दाखवलेल्या आहेत। ग्रेव्हीच्या रेसिपी आहेत, ड्रायही आहेत आणि आज मी तुम्हाला एक छान वेगळी झटपट होणारी अतिशय टेस्टी अशी ड्राय रेसिपी करून दाखवणार आहे। पेपर चिकन ड्राय खूप मस्त आणि झटपट होणारी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल। तर आता आपण लगेचच बघूया ही रेसिपी कशी करायची। पेपर चिकन ड्रायसाठी मी इथं अशा प्रकारे चिकन घेतलेलं आहे। चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। अर्धा किलो चिकन आहे। यामध्ये आता आपण मसाले घालून घेऊया। 1 चमचा हळद पावडर, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर आपण घालणार आहोत आणि आपला महत्त्वाचा घटक म्हणजे काळी मिरी पावडर, ती आपण 4 चमचे इथं घालणार आहोत, कारण हा आपला महत्त्वाचा घटक आहे आणि आपण जास्त मसाले वापरणार नाही आहोत। आलं लसूण पेस्ट आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत। आलं लसूण पेस्ट मी 2.5 चमचा घालणार आहे आणि यानंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत। मिक्स केल्यानंतर आपण हे साधारण 1 तास मॅरिनेशन करत ठेवणार आहोत। यामुळे मसाले आपले छान चिकनमध्ये मुरणार आहेत आणि त्यानंतर आपण हे चिकन फोडणीला घालणार आहोत। चिकन फोडणीला घालताना आपल्याला कांदा आणि टोमॅटो लागणार आहे, तो मी बारीक चिरून घेतलेला आहे। अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि अतिशय टेस्टी रेसिपी आहे। 1.5 टेबलस्पून मी इथं गोडं तेल तापवून घेतलेलं आहे। यामध्ये काळी मिरी घातलेली आहे 4 ते 5, हिंग अर्धा चमचा। यामध्ये आता टोमॅटो बारीक चिरलेला 1 वाटी घालून घेऊया आणि कांदा मी इथं बारीक चिरलेला 3 वाट्या घालणार आहे, कारण जितका कांदा जास्त तितकी या चिकनला खूप छान चव येणार आहे। यासाठी कांदा मी जास्त वापरलेला आहे। कांदा आणि टोमॅटो आपण छान मऊ होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत। त्यामध्ये आता आपण हळद घालणार आहोत अर्धा चमचा। आपण मॅरिनेशन करताना सुद्धा हळद वापरलेली आहे। कांदा आणि टोमॅटो छान मऊ झालेला आहे। आता आपण चिकन घालून घेऊया। चिकनमध्ये मसाले छान मुरलेले आहेत। चिकन आपण याच्यामध्ये छान परतून घेऊया। चिकन व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण हे झाकण ठेवून 5 ते 10 मिनिट आपण मंद गॅसवर हे शिजवून घेणार आहोत। 10 मिनिटं झालेली आहेत आणि चिकन छान शिजलेलं आहे। आपलं पेपर चिकन ड्राय तयार झालेलं आहे। यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया। हे चिकन तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता। अतिशय सुंदर आणि टेस्टी असं चिकन आहे। नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमधून नक्की कळवा। भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये। धन्यवाद।